राम राम मंडळी. तर आज आपण बनवून राहिलो अंबाडीचा भात, अंबाडी राईस. तर हे सगळं साहित्य लागणार आहे आपल्याला. ताजे ताजे अंबाडीचे पत्ते, छान तोडून घ्यायचे मस्त आणि धुवून घ्यायचे. ताजी ताजी अंबाडी भेटली होती ह्यावेळेस. आणि हे भात 2 वाटीचा भात शिजवून घेतलाय. तेल फोडणीसाठी, कढीपत्ता, हिरवी मिरची, अद्रक, लाल मिरची, शेंगदाणे, काजू, उडदाची डाळ, मोहरी, जिरे, हिंग, हळदी, मीठ, हे सगळं साहित्य लागणार आहे आपल्याला. कढई गरम करून घ्यायची आणि 1 चम्मच यात तेल टाकून घ्यायचं. अद्रकचे तुकडे करून अद्रक थोडं 2 मिनिट शिजवायचं त्याच्यात. हे धुतलेले चांगले धुवून घ्यायचे अंबाडीचे पानं, ते टाकायची कढईत. चांगलं वरखाली करायचं मस्त. मीडियम आचेवर ठेवायचं, जास्त फुल पण नाही, जास्त कमी पण नाही. आणि हे पाहे असं ब्राऊन कलर होऊन जाते शिजल्यानंतर. आणि शिजून खूप कमी होऊन जाते, अर्ध्यापेक्षा अर्धे होऊन जाते हे पाणी. चांगलं वरखाली करत राहायचं. मग हे चांगले चिमले का मग 2 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं, वाफेवर चांगलं शिजू द्यायचं. तर 2 मिनिटं झाले का बघायचं शिजले का नाही शिजले. चांगले नरम मऊ शिजले पाहिजे. अजून थोडा वेळ शिजायचे आहे, तर अजून झाकून ठेवायचं, 2 मिनिटं अजून शिजून द्यायचं. आता चांगलं शिजलं. आता गॅस बंद करून द्यायचा आणि हे थंड होऊ द्यायचं. हे बघा चांगले मऊ शिजलंय मस्त. आता थंड होऊ द्यायचं. थंड झाले की मग मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. चांगली एकजीव पेस्ट तयार करून घ्यायची. हे पाहे असं मस्त झालं, लगदा तयार. मग कढई गरम करून घ्यायची. मातीची कढई घेतली आहे मी. तेल तापून घ्यायचं त्याच्यात. मातीच्या कढईमध्ये कधी तेल नाही तर पाणी टाकूनच गरम करायची. मग मोहरी टाकायची आपली, चांगली तडतडू द्यायची मोहरी. तेल गरम झाल्यावरच मोहरी टाकायची, नाही तर फुटत नाही ती. जिरे टाकायचे, जिरे पण तडतडू द्यायचे छान. हिंग टाकायचं, 2 चिमूट हिंग आहे. उडदाची डाळ टाकायची.
हे मस्त लागते कुरकुरीत अशी उडदाची डाळ. काजू टाकायचे. मग टाकायचे आपले शेंगदाणे. हे चांगलं 1-2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. शेंगदाणे काजू चांगले शिजले पाहिजे. मग आपली लाल मिरची टाकायची. लाल मिरची मस्त खमंगपणा येते फोडणीत. हिरवी मिरची घालायची. आपला कढीपत्ता. हे पण 1 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं. मग हळदी टाकायची. मीठ चवीनुसार मीठ टाकायचं. मग आपला अंबाडीच्या पानाचं लगदा तयार केलं होतं ते टाकायचं. चांगलं एकजीव करून घ्यायचं. मस्त तेल बाहेर सुटत पर्यंत 1-1.5 मिनिट शिजवून घ्यायचं. ते चांगलं एकजीव झालं. आता आपला शिजलेला भात आहे तो टाकून घ्यायचा. मी अर्धा भात पहिले टाकला, अर्धा भात पहिले मिक्स करून घ्यायचा आणि मग बाकीचं टाकायचं. बासमती पण घेऊ शकता तुम्ही. मी साधा कोलम राईस घेतलाय. चांगला हलवून मिक्स करून घ्यायचं. मग बाकीचा अर्धा उरलेला टाकायचा राईस. मग तो पण मिसळून घ्यायचा मस्त. चांगलं वाफवू द्यायची आणि मग तयार आहे आपला मस्त आंबट तिखट अंबाडीचा भात. करून पहा. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.